सहयोग आहे त्यांचाही माझ्या या क्षेत्रामध्ये. खरं तर 2008 पासून माझ्या लिखाणाला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर इथे आल्यानंतर वास्कोत आल्यानंतर माझं लिखाण जे आहे ते अजून बहरत गेलं आणि म्हणजे वेगवेगळे वाचन केल्यामुळे वाचनाचा फायदा मला या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे टी व्ही जास्त न बघता वाचन करते आणि जे कुठे काही ऐकते तर ते टिपून ठेवण्याची सवय आणि याच्यामुळे हे सगळं झालं असं मला वाटतं. एक कविता पाठवलेली होती आणि त्या संपूर्ण भारतातून म्हणजे मला वाटतं 25 सिलेक्ट झालेल्या होत्या आणि त्याच्यातून गोव्यातून माझं एकमेव नाव सिलेक्ट झालेलं होतं आणि खरं तरी माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट होती. दुबई इथे झालेल्या विश्व मराठी कवी संमेलनात गोव्यातून एकच एंट्री सिलेक्ट झालेली होती आणि त्यावेळेला खूप छान संधी चालून आलेली होती. त्या संधीचा आम्ही फायदा घेतलेला होता. त्याच्यानंतर मुंबई सरहद फाउंडेशन या ठिकाणी उत्कृष्ट साहित्यिक म्हणून नामांकन मिळालेलं होतं, पुरस्कार प्राप्त झालेला होता. त्याच्यानंतर ऋषिकेश इथे झालेल्या राष्ट्रीय चर्चासत्रामध्ये साहित्यमय नदी संस्कृती या विषयावर जो प्रबंध पाठवलेला होता, जो शोधनिबंध पाठवलेला होता, तर त्याचंही या ठिकाणी नियुक्ती झालेली होती. तो पेपरसुद्धा मॅगझिनमधून पब्लिश झालेला होता. त्याच्यानंतरची अजून एक महत्त्वाची घटना म्हणजे परवाच झालेल्या भोगावती महाविद्यालय कोल्हापूर या ठिकाणी झालेल्या राष्ट्रीय चर्चासत्रामध्ये पर्यावरणातील साहित्य या विषयावर माझा पेपर परत एकदा सिलेक्ट झालेला होता आणि ही खरं तर माझ्यासाठी तसंच माझ्या कुटुंबियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.